आज मी करते तव्यावरचा सुका जवळा। त्यासाठी वाटीमध्ये हा मी जवळा घेतलाय आणि त्याला पाण्यामध्ये भिजत ठेवलाय। पहिल्या पाण्यातून हा जो जवळा आहे तो गाळून घ्यायचा आणि पुन्हा त्यामध्ये पाणी टाकायचं आणि हाताने थोडं दाब देऊन त्यातील शक्य तितकं पाणी काढून टाकायचं। त्यानुसार हा जवळा मी चांगला सुका आणि सुटसुटीत करून घेतलाय। ह्या जवळ्यासाठी पाण्याचा वापर खूपच कमी केला जातो, त्यामुळे नेहमीपेक्षा 1 चमचा तेल जास्त घ्यायचं। तेल इथे गरम झाले, त्यात बारीक चिरलेला मोठा कांदा, 1 हिरवी मिरची, 1 सिमला मिरची, 1.5 चमचा लाल मसाला, 1 चमचा गरम मसाला, पाव चमचा हळद, स्वच्छ धुतलेला हा सुका जवळा। जवळा चांगला मसाल्यामध्ये परतायचा आणि थोडं पाणी शिंपडायचं। त्यानंतर त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं, आंबटपणासाठी कोकम टाकायचं आणि गॅस एकदम स्लो ठेवून आणि त्यावरती झाकण ठेवून जवळा शिजू द्यायचा। त्यानंतर वरून खाली परतून घ्यायचं आणि पुन्हा झाकण ठेवून शिजू द्यायचं। आता जवळा शिजलाय, गॅस आता मी बंद करते आणि वाफ बाहेर न जाऊ देता थोडा वेळ तसंच राहू देते, कारण आपण हा जवळा शिजवण्यासाठी पाण्याचा वापर जास्त केलेला नाहीये आणि त्यामुळे तो वाफेवर चांगला शिजला पाहिजे। जवळा थोडा थंड झालाय, आता हा भाकरी बरोबर आपण खाऊ शकतो। पावसाळ्यात काही काळासाठी मासेमारी बंद असते, त्यामुळे मासळी खाणाऱ्या खवय्यांचा मोर्चा वळतो सुक्या मच्छी। या सुक्या मच्छीची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर तुमच्या फ्रेंड्सना शेअर करा आणि नेक्स्ट येणारी रेसिपी तुम्हाला पाहिजे असेल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा।